नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त डिमांडेड असणार आहे. कारण मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला मागील काही दिवसात तुमचे इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर खूप जास्त रिक्वेस्ट येत होती की बाबा एखादा 3D कॅमेरा एडिटर स्पेशल व्हिडिओ आण म्हणून. तर फायनली मित्रांनो, जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा झालाय, बट सर्व काही नवीन गोष्टी मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आपल्या मराठी भाषेत सांगितल्या. त्यामुळे व्हिडिओला जराही न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी जे काही नवीन स्टेप सांगितले ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला व्हिडिओ बनवताना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ओके, तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर जो काही व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया. तर बघून घ्या, एक वेळेस खूप खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. बेशुद्ध हाय गा तुझी फिलिंग कशातच नाही ग जाईना काळजात काळ पडलाय. तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काय घंटी म्हणजे जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. तर आता तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि जे काही मटेरियल असणार आहे त्या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे काही व्हिडिओचं मटेरियल आहे ते सर्व मटेरियल मी तिथं अपलोड करत असतो. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि फ्री एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या. ओके, तर आता सर्वात अगोदर जो काही 3D बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला मी सिंपली ओपन करतो. ओपन केल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्हाला काय करायचं, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं आणि या टाईपमध्ये एक फोटो असणाऱ्या बॅकग्राऊंडमध्ये हा फोटो इम्पोर्ट करायचा आहे. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, याची पोझिशन म्हणजे याची साईज तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायची आहे. वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल कॉम्प्रेशन एरियावाला ऑप्शन टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर तुम्हाला बघू शकता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून तर एक शेवटच्या बीटवर एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे आणि जो काही फोटो असणार आहे आपला एकदम लेफ्ट साईडला घेऊन काय अशा प्रकारे त्याची पोझिशन सेट करायची आहे. अशा पद्धतीत आपला फोटो सेट झाल्यानंतर सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर बघू शकता जे काही फोटो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे राईट साईडला घेऊन यायचा आहे. एकदम राईट साईडला काय अशा पद्धतीमध्ये तो फोटो आहे मित्रांनो मी इथं सेट करून देत आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली वरती जे काही एरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून 5 सेकंडच्या बीटवर यायचा आहे आणि या पद्धतीमध्ये आपला जो फोटो आहे मित्रांनो अशा प्रकारे थोडासा स्क्रॉल करायचा. ओके, या पद्धतीत फोटो स्क्रॉल झाल्यानंतर आता सिंपली बघू शकता अशा प्रकारचं जे काही ॲनिमेशन आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. ओके, आता एवढं केल्यानंतर सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं. तर आता तुमच्या चॅनलचा जो कुठला लोगो असेल किंवा तुमचा वैयक्तिक जो काही लोगो असेल तो लोगो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे. लोगो इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन राईट साईडला स्क्रॉल करून आपला जो काही लोगो आहे त्याची साईज अशा प्रकारे बारीक करायची आहे. बारीक केल्यानंतर फर्स्ट वेल ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे वरती सेट करायचं आहे. थर्ड वेल ऑप्शनमधून आणखी थोडं बारीक करायचं आहे आणि फर्स्ट वेल ऑप्शनमधून अशा पद्धतीत त्याला सेट करायचं. ओके, सेट झाल्यानंतर बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत त्याला लांबवून द्यायचं. ओके, लांबवून दिल्यानंतर तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि वरती बघू शकता हे जे काही बॉक्सवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे आणि तुम्हाला सर्वात खालती जी काही न्यू प्रोजेक्टवाली लेअर आहे या न्यू प्रोजेक्ट लेअरवर तुम्हाला टॅप करून हा जो काही लोगो आहे हा लोगो तुम्हाला त्या लेअरसोबत कनेक्ट करायचा आहे म्हणजेच लॉक करायचं. ओके, अशा पद्धतीमध्ये लॉक केल्यानंतर बघा मित्रांनो अशा प्रकारे जी काही मोमेंट आहे ती तर तुम्हाला दिसणार आहे. ओके,
तर आता एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला आणखी एक PNG इम्पोर्ट करायचं. तर या पद्धतीमध्ये आपला PNG असणार आहे. याची साईज तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायची आणि 5 सेकंद करायचं. ओके, 5 सेकंद राहिल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला अशा पद्धतीमध्ये बारीक करायचं आहे. एवढं बारीक मी करून देत आहे. ओके, तर एकदम वरती त्याला सेट करायचं आहे. इथं सेट झाल्यानंतर आता बघू शकता सिंपली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर काय करायचं, तर सिंपली वरती तुम्हाला बॉक्सवर टॅप करायचं आहे आणि यावाल्या लेअरला देखील तुम्हाला जी काही न्यू प्रोजेक्टवाली लेअर आहे त्याच्यासोबत तुम्हाला लॉक करायचं. तर सिंपली त्याच्यावर टॅप करून त्यासोबत मी त्याला कनेक्ट करून देतो. ओके, कनेक्ट झाल्यानंतर बघू शकता ही वाली लेअर देखील त्याच्यासोबत लॉक झालेली आहे. लॉक झाल्यानंतर आता सिंपली 5 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर या पद्धतीमध्ये एक PNG इम्पोर्ट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचं आहे आणि फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन याची जी काही साईज असणार आहे अशा प्रकारे सेट करायची आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमधून त्याला आणखी थोडं बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर या टाईपमध्ये त्याला सेट करायचं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे सेट झाल्यानंतर सिंपली सर्व स्टार्टिंगला याला अशा प्रकारे त्याला लांबवून द्यायचं आहे आणि शेवटपर्यंत लांबवून द्यायचं. ओके, आता सिंपली 5 सेकंद करायचं आहे. वरती बॉक्सवर टॅप करून याला देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाल्या लेअरसोबत लॉक करायचं. ओके, लॉक केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, तर सिंपली खालती जो काही PNG आपण ॲड केला होता त्याच्यावर टॅप करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, झेडवर टॅप करायचं आहे आणि खाली स्क्रॉल करत जो काही PNG आपण ॲड केला होता त्याला असं वरती घेऊन यायचं. ओके, एक्सवर टॅप करायचं आणि एकदम सेंटरला त्याला ठेवून द्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, वरती जो काही आता PNG आपण ॲड केला आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, रोटेशनमध्ये यायचं, एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे आणि सिंपली शेवटच्या बीटवर यायचं आणि अशा प्रकारे जे काही ॲनिमेशन आहे ते तुम्हाला इथं फिरवून द्यायचं. ओके, अशा प्रकारे फिरवल्यानंतर बघू शकता अशा प्रकारचं जे ॲनिमेशन आहे ते तुम्हाला दिसणार आहे. ओके, तर एवढं केल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला काय करायचं आहे, 5 सेकंद करायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि आणखी एक PNG इम्पोर्ट करायचं. ओके, तर या टाईपमध्ये तो PNG असणार आहे. याला तुम्हाला काय करायचं, सर्वात अगोदर तर शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्या. त्यानंतर सिंपली 5 सेकंदवर या, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर या, झेडवर टॅप करा आणि अशा प्रकारे त्याला पुढे घेऊन या. पुढे आणल्यानंतर सिंपली थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. राईट साईडला स्क्रॉल करून या PNGला बारीक करायचं. एवढं बारीक मी करून देत आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन एक्सवर टॅप करायचं आणि अशा पद्धतीमध्ये आपला जो PNG आहे मित्रांनो तो सेट करायचा. ओके, तर तुम्ही तुमच्या हिसाबाने म्हणजे तुमच्यानुसार तुम्हाला त्याला सेट करायचा आहे. सेट झाल्यानंतर आता काय करायचं, सर्व स्टार्टिंगपर्यंत त्याला लांबवून द्यायचा आहे आणि सिंपली 5 सेकंदवर येऊन सिंपली बॉक्सवर टॅप करायचा आहे आणि हा जो काही PNG असणार आहे याला देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाली जे काही नेमवाला लेअर आहे त्या लेअरवर टॅप करून त्यासोबत लॉक करायचं. ओके, तर ही प्रोसेस तुम्हाला नेहमी करत राहायची आहे. अशा प्रकारे जे काय ते देखील इथं लॉक झालेलं आहे. सिंपली काय करायचं, आता बघू शकता इथं 5 सेकंदवर मी येतो, प्लसवर टॅप करतो, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला अशा पद्धतीमध्ये एक PNG इम्पोर्ट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, झेडवर टॅप करायचा, अशा प्रकारे त्याला पुढे घेऊन यायचं आहे. इथं बघू शकता झेडची व्हॅल्यू जी काय ती इथं -38.34 मी ठेवून दिली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मी सांगितलेली व्हॅल्यू सेट करा जेणेकरून तुमचा व्हिडिओ कुठेही चूक होणार नाही. ओके, आता सिंपली बघू शकता चौथ्या नंबरचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं. इथं टॅप केल्यानंतर सिंपली तुम्हाला काय करायचं, राईट साईडला स्क्रॉल करत याला तुम्हाला -5वर सेट करायचं आहे. तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये मी त्याला -5वर सेट करून दिलेला आहे. सेट केल्यानंतर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये यायचं, राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे, एक्सवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे जे काही PNG आहे त्याला खाली स्क्रॉल करत सेट करायचं आहे. झेडवर टॅप करून थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं. आता सिंपली थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचं. तर एवढं बारीक मी करून देत आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये या टाईपमध्ये त्याची पोझिशन सेट करून बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत हा PNG लांबवून द्यायचा आहे आणि स्टार्टिंगला येऊन याला देखील इथपर्यंत एक्सपांड करून द्यायचं. ओके, आता सिंपली काय करायचं, पुढच्या बीटवर यायचं आहे, 5 सेकंदवर आणि वरती बॉक्सवर टॅप करून ही वाली लेअर देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाल्या लेअरसोबत लॉक करून द्यायची आहे. लॉक झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे याची पोझिशन मी सेट करून दिलेली आहे. एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तर इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर इथूनच प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे, ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो बघू शकता या पद्धतीमध्ये तुम्हाला फोटो एडिट करायचा आहे. तर या टाईपमध्ये फोटो कसा एडिट करायचा आहे मी तुम्हाला अगोदरच एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यावेळेला व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. तर एक वेळा बघून घ्या आणि काय अशा प्रकारचा फोटो एडिट देखील करून टाका. ओके, आता सिंपली काय करायचं, झेडवर टॅप करून फोटोला पुढे आणायचा आहे. एवढं पुढे मी घेऊन येत आहे. बघू शकता झेडची व्हॅल्यू जी काय ती तर तुम्हाला बघून घ्यायची आहे. एक वेळेस 107वर मी त्याला ठेवून देत आहे, -107. थर्डवर टॅप करायचं आहे आणि सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये याचा एक्सवर टॅप करायचा आणि या टाईपमध्ये आपला जो फोटो आहे तो सेट करायचा. जसं की मी सेट करून देत आहे. बॅक यायचं आहे, सर्व स्टार्टिंगपर्यंत त्याला लांबवून द्यायचं आणि एकदम शेवट म्हणजे 0वर यायचं आणि इथून त्याला इथपर्यंत लांबवून द्यायचं. ओके, आता सिंपली 5 सेकंदवर येऊन सिंपली वरती बॉक्सवर टॅप करून
याला देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाल्या लेअरसोबत लॉक करायचं. ओके, तर या पद्धतीमध्ये त्या लेअरला मी लॉक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटच्या बीटवर यायचं म्हणजेच 15 सेकंद राहायचा, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर या टाईपमध्ये PNG इम्पोर्ट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर काय करायचं, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि याला तुम्हाला काय करायचं, शेवटच्या बीटपर्यंत अगोदर लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन या टाईपमध्ये त्याला तुम्हाला इथे वरती सेट करायचा आहे. इथे मी सेट करून देत आहे. सेट झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती जे काय बॉक्सवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाल्या लेअरसोबत याला देखील लॉक करून द्यायचा आहे. लॉक झाल्यानंतर सिम्पली सर्व स्टार्टिंग लिहायचं आहे आणि इथपर्यंत त्याची साईज जी आहे ती तुम्हाला इथे एक्सपांड करून द्यायची. आता तुम्हाला काय करायचं, 15 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये तर या टाईपमध्ये एक PNG इम्पोर्ट करायचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं, याची साईज शेवटपर्यंत लांबवून द्यायची आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन झेडवर टॅप करून याला थोडंसं पुढे घेऊन यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचा आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये याचा एक्सवर टॅप करायचा आहे आणि या टाईपमध्ये आपला फोटो जो आहे तो तुम्हाला सेट करायचा आहे. फोटो सेट झाल्यानंतर वरती बॉक्सवर टॅप करून याला देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाले जे काही लेअर आहे खाली त्यावर टॅप करून याला देखील त्यासोबत लॉक करायचा आहे. लॉक झाल्यानंतर सिम्पली सर्व स्टार्टिंगला येऊन याला इथपर्यंत अशा प्रकारे 0 पर्यंत लांबवून द्यायचं. ओके, आता सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये तर इथून तुम्हाला एक एडिटर PNG इम्पोर्ट करायचा आहे. या टाईपमध्ये तो PNG असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करते याला बारीक करायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. आणखी थोडं बारीक करून सिम्पली या कोपऱ्यामध्ये मी त्याला सेट करत आहे. बॅक यायचं आणि सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून देऊन सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. वरती या बॉक्सवर टॅप करून याला देखील तुम्हाला न्यू प्रोजेक्टवाले लेअरसोबत लॉक करायचं. ओके, लॉक झाल्यानंतर सिम्पली इथं बघू शकता यावाल्या ऑप्शनवर टॅप करून याची एक डुप्लिकेट लेअर करायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर सिम्पली शेवटच्या बीटवर यायचं आणि वरच्या डुप्लिकेटवर टॅप करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये तर अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्क्रॉल करत जो PNG अशा प्रकारे वरती घेऊन यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत अशा प्रकारे सेट करून बॅक यायचा आहे. वरती बॉक्सवर टॅप करून याला तुम्हाला सिम्पली न्यू प्रोजेक्टवाल्या लेअरसोबत लॉक करायचं. ओके, आता तुम्हाला काय करायचं, ॲनिमेशन सेट झाल्यानंतर सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून एक चौकोनी शेपची लेअर सिलेक्ट करायची आहे. लेअर सिलेक्ट झाल्यानंतर या लेअरला अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचा. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, झेडवर टॅप करून अशा प्रकारे त्याला पुढे घेऊन यायचा आहे. पुढे आल्यानंतर बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं तर कलरमध्ये येऊन सिम्पली बघू शकता इथं रेड कलर सिलेक्ट करायचा या टाईपमध्ये. आता बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, डार्कनमध्ये यायचा, लिनियर बर्नवाला इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. सर्व स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे आणि थोडंसं पुढे येऊन आपले जे काही ओपॅसिटी आहे ही ओपॅसिटी कमी करायची आहे. पुन्हा थोडं पुढे यायचं, ओपॅसिटी इन्क्रीज करायची. ओके, तर काय अशा प्रकारे एक वेळा पुढे यायचं आहे, ओपॅसिटी कमी करायची आहे. जसं की मी कमी करून देत आहे. कमी केल्यानंतर सिम्पली पुढे यायचं आणि एक वेळा ओपॅसिटी इन्क्रीज करून द्यायची. ओके, तर ही जी काही प्रोसेस आहे ही तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत करून द्यायची. जिथपर्यंत आपली ही लेअर असणार आहे तिथपर्यंत तुम्हाला ही प्रोसेस करून द्यायची. ओके, तर चला मित्रांनो, सिम्पल स्टेपमध्ये जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारचं जे काय ॲनिमेशन आहे ते ॲनिमेशन मी इथं सेट करून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो या टाईपमध्ये जे काय ॲनिमेशन आहे ते मी इथं सेट करून दिलं. आता हे सेट झाल्यानंतर इथून बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला सर्व स्टार्टिंगला येऊन इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे. कलर अँड लाईटवाल्या ऑप्शनमध्ये येऊन वरती स्क्रॉल करत तुम्हाला हुई शिफ्ट नावाचा कलर इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे. ॲनिमेशन की मार्क केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर इथं तुम्ही बघू शकता हा जो काय बार आहे हा बार तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करत का अशा प्रकारे फास्टली मूव्ह करायचा आणि अशा प्रकारे आपली लेअर साईडला स्क्रॉल करायची. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता जे काही खाली ॲनिमेशन की आहे ते मी तर अप्लाय करून दिले आहेत. आता पुन्हा एक वेळा मी तुम्हाला सांगू दे तर तुम्हाला काय करायचं तर सिम्पली या जे काही लाईन आहे याला तुम्हाला फास्टली अशा प्रकारे मूव्ह करायचं आणि राईट साईडला स्क्रॉल करत जे काही ॲनिमेशन की आहे ते तुम्हाला अप्लाय करायचे. ओके, तर चला मित्रांनो, सिम्पल स्टेपमध्ये जवळपास शेवटपर्यंत हे जे काही वेगवेगळे ॲनिमेशन की आहे ते मी इथं मार्क करून देतो. ओके, तर सिम्पलची प्रोसेस असणार आहे. बघू शकता या टाईपमध्ये जे काही ॲनिमेशन आहे म्हणजे तो इफेक्ट आहे तो मी इथं अप्लाय करून दिला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता 5 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून एक चौकोनी शेपवाली लेअर सिलेक्ट करायची आहे. याला तुम्हाला अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन झेडवर टॅप करून त्याला पुढे घेऊन यायचं आहे. पुढे आणल्यानंतर बॅक यायचं आणि बघू शकता पुढच्या बीटपर्यंत त्याला लांबवून द्यायचा आहे. कलरमध्ये यायचा व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. इथं तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा आहे, कॉन्ट्रास्टमध्ये यायचा आहे, तुम्हाला इथं डिफरन्समध्ये यायचं आणि इथून तुम्हाला डिफरन्सवाला ऑप्शन टॅप करायचं. ओके, आता बॅक यायचा, इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा आहे. ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन तुम्हाला काय करायचं तुम्हाला सिम्पली ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथली जी फ्रिक्वेन्सी असणार आहे तुम्हाला 4 किंवा 5 वर सेट करायची. जसं की मी 4 वर सेट करून देत आहे. तर अशा प्रकारचं ॲनिमेशन देखील आपण इथं बनवलेलं आहे. आता फायनली तुम्हाला काय करायचं आहे याच्यामध्ये लिरिकल व्हिडिओ इम्पोर्ट करायचा. तर सिम्पली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर या टाईपमध्ये आपला लिरिकल व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. वरती काय अशा प्रकारे त्याला घेऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करून याला बारीक करायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं, वरती सेट करायचं, बॅक यायचं, साऊंडमध्ये यायचं, साऊंड 0 करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा, बॅक यायचा. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन सर्व स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की मार्क करायची आहे. थोडंसं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता आपलं जे काही लिरिक्स आहे ते परफेक्टली दिसतंय की नाही ते एक वेळा बघून घ्या. ठीक आहे,
तर या टाईपमध्ये सिम्पली त्याची पोझिशन तुम्हाला ठरवून द्यायची आहे, जिथं तुम्हाला ठेवायचं आहे. ओके, आता पुढे स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं तुम्ही बघू शकता एकदम परफेक्टली जे काही लिरिक्स आहे ते दिसत नाही, तर सिम्पली त्याला या साईडला मी घेऊन येत आहे. ओके, तर या पद्धतीमध्ये आपलं जे काही लिरिक्स आहे ते तुम्हाला सेट करायचं आहे. इथं सेट केल्यानंतर 8 सेकंदवर येऊन सिम्पली जे काही लिरिक्सची पोझिशन आहे ते मी इथं वरती सेट करून देत आहे. ओके, तर या टाईपमध्ये तुम्हाला तुमचं जे काही लिरिक्स असणार आहे ते लिरिक्सची पोझिशन जी आहे ती तुम्हाला सेट करायची. ओके, तर याला सिम्पली मी इथं सेट करून देतो. जिथं स्पेस असेल तिथं तुम्हाला त्याला ठेवून द्यायचं आहे. जसं की इथं बघू शकता इथं मी त्याला ठेवून देत आहे. त्यानंतर पुढच्या बीटवर यायचं आहे. थोडंसं पुढे यायचं म्हणजे जिथं लिरिक्स दिसत असेल तिथं येऊन सिम्पली तुम्हाला त्याची जी काही पोझिशन आहे ती या टाईपमध्ये सेट करायची. ओके, तर आता लिरिक्स देखील आपण इथं सेट केला आहे. शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली याच्यावर टॅप करायचं आहे यावाल्या ऑप्शनवर आणि इथं तुम्हाला सिलेक्ट ऑल लेअरवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. आता सिम्पली वरती तुम्हाला एक ग्रुपवाला आयकॉन दिसते, तर त्याच्यावर टॅप करून याचा एक ग्रुप बनवायचा आहे. ग्रुप बनवल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली प्लसवर टॅप करून ऑब्जेक्टमध्ये यायचं. ऑब्जेक्टमध्ये आल्यानंतर नूलवाला जे काही इफेक्ट आहे म्हणजे ॲनिमेशन आहे ते सिलेक्ट करायचे. अशा प्रकारची एक लेअर तुमच्यासमोर येणार आहे. ही लेअर तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायची आहे. लेअर लांबवून दिल्यानंतर आता बॅक यायचा आहे. खालच्या ग्रुपवर टॅप करायचा. वरती बॉक्सवाल्या आयकॉनवर टॅप करून तुम्हाला नलवाली जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून याला तुम्हाला त्या प्रोजेक्टसोबत लिंक करायचं. ओके, लिंक झाल्यानंतर सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. त्या नूलवाल्या प्रोजेक्टवर टॅप करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक ॲनिमेशन की इथं मार्क करायची आहे. थोडंसं पुढे यायचं आहे. तर बघू शकता 1 किंवा 2 सेकंदवर मी इथं आलेलो आहे. आता तुम्हाला काय करायचं, झेडवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे आपला व्हिडिओ झूम करायचा आहे. जसं की बघा या टाईपमध्ये मी त्याला झूम करत आहे. आपला जो लोगो आहे त्याच्यावर तुम्ही झूम करू शकता. ओके, त्याला झूम केल्यानंतर पुन्हा राईटला यायचं आहे. राईटला आल्यानंतर बघू शकता पुढच्या बीटवर यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला झूम आउट करायचं आहे. झूम आउट करताना तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे की आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम स्क्रीनमध्ये दिसायला हवा. अशा प्रकारे त्याला सेट करायचा आहे. पुन्हा झेडवर टॅप करून सिम्पली अशा प्रकारे जो व्हिडिओ आहे मित्रांनो आपला तो स्क्रीनमध्ये सेट करून द्यायचा. ओके, तर सिम्पलची प्रोसेस असणार आहे बघू शकता. ओके, तर या टाईपमध्ये तो आता स्क्रीनमध्ये व्हिडिओ आलेला आहे आपला, म्हणजे 8 सेकंदवर यायचा आहे. 8 सेकंदवर येऊन तुम्हाला काय करायचं, इथं एक ॲनिमेशन की मार्क करायची. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं, सिम्पली पुढे यायचं. बघू शकता एकदम सेंटरला आलेलो आहे. झेडवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे याला झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर सिम्पली एक्सवर टॅप करायचं आहे आणि या टाईपमध्ये आपल्या फोटोवर त्याला सेट करायचं. ओके, फोटोवर सेट केल्यानंतर सिम्पली आता पुढच्या बीटवर यायचं आहे. झेडवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे झूम आउट करायचं आहे. झूम आउट केल्यानंतर एक्सवर टॅप करून एकदम स्क्रीनमध्ये काय अशा प्रकारे आपला व्हिडिओ म्हणजे जे काही लेअर आहे ते सर्व दिसेल अशा पद्धतीमध्ये तुम्हाला त्याला सेट करायचं. ओके, तर एकदम हळूहळू मी तुम्हाला सांगत आहे. आय होप तुम्हाला समजत असेल. ओके, तर या टाईपमध्ये तुम्हाला त्याला सेट केल्यानंतर बघू शकता राईटला स्क्रॉल करायचा आहे. राईटला स्क्रॉल केल्यानंतर त्याला झूम करायचं आहे. पुन्हा झूम केल्यानंतर एक्सवर टॅप करून अशा प्रकारे राईटला घेऊन यायचं. ओके, राईटला आल्यानंतर बघू शकता या टाईपमध्ये जे काही ॲनिमेशन आहे झेडवर टॅप करून त्याला झूम आउट करायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन एकदमच झूम आउट तुम्हाला त्याला करून द्यायचं. ओके, म्हणजे झेडवर येऊन. ओके, आता सिम्पली एक्सवर येऊन त्याला एकदम स्क्रीनमध्ये दिसेल अशा पद्धतीत त्याला सेट करायचं आहे. सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं. नूल प्रोजेक्टवर टॅप करायचं. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं. ग्राफवरल्या आयकॉनवर टॅप करून अशा प्रकारे हा ग्राफ वरती सेट करायचा. राईटला यायचा आणि इथं खाली सेट करायचं. ओके, तर या पद्धतीमध्ये तुम्हाला एक वेळा लेफ्ट साईडला ग्राफ म्हणजे वरती सेट करायचा आहे आणि पुढच्या ॲनिमेशन कीच्या मध्ये येऊन खालच्या साईडला सेट करायचं. ओके, तर ही सिम्पलची प्रोसेस असणार आहे. त्याला जवळपास शेवटपर्यंत जे काही ॲनिमेशन की आहे त्याच्यामध्ये येऊन तुम्हाला वरती एक वेळा सेट करायचं आणि त्याच्या खाली एकदा सेट करायचं. ओके, तर या पद्धतीमध्ये ॲनिमेशन देखील आपण इथं सेट करून दिलं आहे आणि जे काही लिरिक्स आहे ते देखील आपण इथं ॲड केलेलं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपला व्हिडिओचा मित्रांनो तो देखील रेडी झालेला आहे. तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आणि जो काही व्हिडिओ असणार आहे आपला व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा. Okay.